इकडे बघा की आजचं मॉर्निंग ब्रेकफास्ट आपलं ब्रेड आणि भुर्जी. तर हे सुद्धा तुम्ही ब्रेकफास्टमध्ये मागू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा मागू शकता. आणि त्यासोबत आता बाकी भाजीपेचीची तयारी चालू आहे. तर टाकून चालू. ओके. नमस्ते सर्वांना. तर आता इकडे आपले गेस्ट आले आहेत आणि हे सर्व पुण्यावरून आले आहेत. आपण त्यांचं सर्व रिव्ह्यू घेऊया की त्यांना कसं वाटलं आणि इकडे त्यांना जेवण आवडलं, काय काय वाटलं तुम्ही सर्व स्वतःहून सांगा. तुम्हाला कसं वाटलं इकडे? अगदी छान वाटलं. मी यायच्या आधी जरा आम्हाला वाटलं होतं की नाही का असं गावामध्ये आहे कसं असेल काय असेल, पण इथलं वातावरण आणि इथली सर्व्हिस मला फार आवडली ना. आणि साफसफाई किंवा पप्पूचं बोलणं, स्वच्छता आणि खरंच सुंदर आहे. यावं इथं शांततेसाठी म्हटलं तर यावंच इथे असं मित्रमंडळींबरोबर वगैरे. आणि इथं मेन म्हणजे काही सिगरेट नाही, दारू नाही, म्हणजे एकदम शुद्ध वातावरण आहे आणि खूपच सुंदर आहे. तुम्ही पुण्यावरून आलात ना, तुम्हाला किती वेळ लागला इकडे पोहोचायला, म्हणजे किती वेळ लागतं? आम्ही 6:45च्या गाडीने बसलो आणि इथे आम्ही 1:30 वाजता येणारी गाडी 3 वाजता आली. एक विशेष सांगायचं म्हणजे मी सांगते, आम्ही पप्पूला जेव्हा फोन केला तेव्हा तो 5 मिनिटामध्ये आम्हाला तिथे रिसीव्ह करायला आला होता. ते 1:30 रात्रीचे होते सांगा ते? हां रात्रीचे. हां नाही तर तुम्हाला दिवसाचा असेल. रात्रीचे होते आणि तो जागाच होता जेव्हा मी एका रिंगमध्ये त्यांनी फोन उचलला. हे महत्त्वाचं होतं, बाकी म्हणजे हे करण्यापेक्षा. हां आता तुम्हाला सांगतो, मला कसं यांनी ऑलरेडी सांगितलं होतं की माझी रात्रीची गाडी आहे, तर मी माझं तसं काम करतच बसलो. ह्यांच्यासाठीच मी जागा होतो तुमच्यासाठी. ह्यांचा कॉल आला 1:30 वाजता कॉल आला रात्रीचा, म्हणजे मॉर्निंगही बोलू शकता किंवा रात्री बोलू शकता. पण थोड्या वेळासाठी गाडी पण लेट पण झाली. पण पुण्यावरून मी सांगतो मला वाटतं 2-2 दिवसांनी गाड्या आहेत. आता बघा हे 12:30ची आत्ता ट्रेन आहे, मग परत ती 2 दिवसांनी ट्रेन आहे. म्हणजे पुण्यावरूनही तुम्हाला ट्रेन्स अवेलेबल आहे, असं नाही की मुंबई टू रत्नागिरीच आहे. खूपच छान आहे आणि ट्रेनचा प्रवास एकदम छान आहे आणि जवळ आहे ना, स्टेशन जवळच आहे. हे कसं आपण स्टेशनपासून गाडीने 5 मिनिटावर तुम्हाला पिकअप केलं होतं मी. हां तुम्ही रत्नागिरीमध्ये फिरलात काय? हो खूप छान आहे. पप्पूने गाडी अरेंज करून दिली होती आणि ड्रायव्हर पण एवढा छान दिला होता की आम्ही खूप फिरलो. हां आणि तुम्ही व्हेज खाल्लात? व्हेज, नॉनव्हेज, फिश, चिकन सर्वच खाल्लात ना? सगळं ट्राय केलेलं आहे आम्ही. नाश्त्यामध्ये सुद्धा पोहे, ऑमलेट, बुर्जी, साबुदाणा वडा तर म्हणजे इथला फेमसच आहे असं वाटायला लागलं. इतका छान आहे फेमस. आमच्या काकांनी तर नव्हते खाणार पण त्यांनी 2-2 डिश खाल्ल्या. एवढं सुंदर. एकच खाल्ली? नाही एक नंबर. हां तुम्ही पुरणपोळी मेन पुरणपोळी म्हणजे सगळ्यात जेवण छान होतं आणि म्हणजे भरपूर होतं. आम्ही 3च डिश घेतल्या चौघांमध्ये, ते सुद्धा खूप झालं आम्हाला. म्हणजे मोठी जे 3 ताटं घेतली प्रत्येक वेळी. चहा सुद्धा आम्ही 3 घेतले तर 4 होत होते, म्हणजे खूप देत होते. म्हणजे क्वांटिटी आपण देतो सर. एकदम भरपूर होती. हां ते झालं फिरलात तुम्ही. हां आणि ह्यांनी ग्राउंड फ्लोअर रूम घेतला आहे, तर आपल्याला हे व्यवस्थित सांगू शकतात की ह्यांना तुम्ही ग्राउंड फ्लोअर रूम आपण खालचा दिला ना तुम्हाला? दिवसासाठी घेतला होता आणि वरची रूम सिल्वर रूम बुक केली होती. पण नंतर आम्ही पप्पूला म्हटलं आता आम्हाला सिल्वर रूम नकोय आम्हाला हे, तर त्याने ते ऍडजस्ट केलं. वरची रूम रिकामीच ठेवली पण आम्हाला ऍडजस्ट केलं. म्हणजे तुम्हाला खालची रूम आवडली ना? आवडली, खूप सुंदर आहे. खाली पण हवेशीर आहे आणि छान वाटतं. खाली तर पण छान वाटतं. टेरेस तर तुम्ही संध्याकाळी या, इतकं सुंदर वाटेल. मला खरं आज जायचं नव्हतं पण गाडीचं तिकीट आहे म्हणून, नाही तर आम्हाला राहायचं होतं ना. कॅरम खेळायला मिळालं आणि इथले गेस्ट सुद्धा म्हणजे तो जो काळजी घेतो सगळ्यांची ती पण खूप छान आहे. हां आणि आता तुमच्यासोबत मला वाटतं 2 गेस्ट अजून होते. हो पाठचे पुढचे पण होते ना, तर ते असं बोलतो ना आपण सर्व व्यवस्थित राहतात ना एकत्र? एकदम मस्त. असं काय प्रॉब्लेम वाटत नाही ना? उलट ते सुद्धा नाराज झाले, चालले होते तर नाही का सगळ्यांनी त्यांना. उलट हे पण ऑफर करत होते की तुम्ही पण आमच्या गाडीमध्ये बसून चला फिरायला, आहे ना? माझ्या गाडीमध्ये बसू शकता असं, म्हणजे एकदम घरगुती वातावरण झालं. आणि या खरंच या तुम्ही इथे. हॅलो पप्पू, कसं काय? आम्ही एकदम मजेत. बोला तुम्ही. पप्पू कसा आहे? आवड तुझं हे गेस्ट हाऊस आवडला मला फार. अजून एक विचारायचं होतं की आपल्या तुमच्या चौघांमधून आपले सबस्क्रायबर कोण आहे? कोण घेऊन आला तुम्हाला इकडे? आमच्या काकू. माझ्या मिसेस घेऊन आलाय. 6 वर्ष झालं 5-6 वर्ष बघतात रेसिपी वगैरे सर्व प्रकार, तुमचा एरिया, लोकॅलिटी सर्व गोष्टी त्यांना कल्पना आली आधी. त्यामुळे आम्हाला वाटलं आपण पण जावं एकदा तिकडे आणि योग आला आमच्या तुमच्याकडे यायचा. रत्नागिरी फिरायला तुमच्याकडचे ते सर्व जेवण पण फार आवडलं. नॉनव्हेज जेवण, व्हेज जेवण. काकांना सर्वात जास्त आवडलं वाटतं. कोळंबीचं कालवण आवडलं मला फार.
पण जर तसं तुम्हाला द्यायचं असेल तर रसा पण द्यावा लागेल रसा देऊया ते हा. किंवा रसाचं कालवण करायचं best. हां मग ते ह्यांच्यावर रिव्ह्यूवरून मी तुम्हाला सांगतोय आम्ही जेव्हा कोलंबी तर देतोच ना कोणाकोणाला घट्ट आवडतं कोणाकोणाला पातळ आवडतं तर तुम्ही मला ऑलरेडी अगोदर सांगा मग तसं आपण बनवून देऊ तसं बनवा हां. तुम्ही जेवण पण आता ह्यांना पण ना मी जेवण विचारलं की काय आवडतं कसं आवडतं नाश्ता काय चालेल हे चालेल तुम्ही जसं सांगाल आपण तसं कस्टमाइज करून बनवून देऊ बरोबर आहे जे सांगितलं तेच दिलंय पप्पूने आपल्या आणि सर्वात बेस्ट म्हणजे पुरणपोळी फार आवडली मला पुरण मला म्हणजे सर्वांना आवडली सर्वांना आवडली आणि कॅरम बोर्ड खेळायला मिळाला कितीतरी वर्षाने हां पण थोड्या वेळ खेळली माझी प्रॅक्टिस चांगली झाली त्यांना आठवलं कॅरम त्यामुळे कॅरम बोर्ड खेळला आणि मी नक्की येणार परत एकदा. अरे वा. आणि त्यांना कॅरम बोर्ड पण आवडला बोलतात ते बोर्ड चांगला म्हणजे चांगली क्वालिटी चांगलं चॅम्पियन बोर्ड आहे ना Champion सहसा चॅम्पियन बोर्ड देईल ते खेळायला बोर्ड हां कारण काही ठिकाणी नुकसान होतच बहुधा हां लहान मुलं असतात वगैरे त्याला कळत नाही काय स्ट्रायगर आपटतात कुठे काय करतात क्वालिटी त्याला नाव पण ठेवता येत नाही. आपण जिकडे तुम्हाला पाणी दिलं पियायला आपलं ग्रामपंचायतीचं ते व्यवस्थित आहे पियायला एकदम छान छान बिस्लरीची गरज नाही लागली आणि पाणी पण थंड होतं आपल्या पुण्यासारखंच पाणी लागलं मला म्हणजे असं काय वेगळं गाव बाई, हे काय आम्ही दुसरीकडे जातो तेव्हा काय होतं आपलं जायचं पेमेंट द्यायचं आणि त्याची आम्हाला कोणी रिॲक्शन पण विचारलेली कधी आतापर्यंत आणि नाही जेवण काय पाहिजे वगैरे हा, विचारलं सर्व. नाही ना असं जे आहे ते म्हणजे फक्त या झोपा पैसे द्या आणि जावा जावा. माणसाला काय पाहिजे आवडलं नाही आवडलं किती आम्हाला कसलीही अडचण आली तरी आमचा पप्पू आम्हाला सर्व सहकार्य करायला मदत आहे काळजी गरज घेतात. आहे. घ्यायला आला आणि गाडीत बसवायला म्हणजे आदर सत्कार त्यामुळे खूप छान तुला कधी आम्ही गप्पा मारायला विसरणार वगैरे. तुला कधी आम्ही विसरणार आणि नाही तू अरे वा. पुण्याला ये आमचा हा, आदर आमच्या सत्कार. घरी हो एकदा यावंच लागेल आणि मेन म्हणजे पप्पू- गाद्या उशा हंतरुणं पांघरुणं स्वच्छ. टॉवेल साबण सगळं स्वच्छ म्हणजे एकदम स्वच्छ बाथरूम वगैरे पण सगळं स्वच्छ असं वास नाही काही नाही घाण असं नाही नाहीतर जावत नाही पाय ठेवत नाही हा, कोणाकोणाचे असं बाथरूम वाटतं. एकदमच पण हे असं असतं. घाण वास वगैरेच नाही काही अजिबात वगैरे मध्ये पण नाही तसं काही ओके आणि पप्पू मेन म्हणजे गप्पा पण मारायला आला हा, दोन-तीन गप्पा वेळा. मारायला त्याच्यामुळं आणि छान. विचारत होता काय हवंय अजून काय हवंय नाही आता इकडे कसे तुम्ही गेस्ट तर आहात पण आमचे पहिले सबस्क्रायबर आहात हो तुम्ही तर माझी बोल- मुलं पण तुमचे व्हिडिओ खूप बघतात. अमेरिकेवरनं बघतात हो हा त्यांनी काल समीरला फोटो टाकला पप्पूचा वगैरे त्यांनी विचारलं पप्पूला विचार कसा आहेस म्हणून पप्पू कुठे फोटो पप्पूला ये आता पप्पू बरोबर फोटो काढायचे आता आपण सर्वांनी फोटो काढूया आता दादा, मम्मी फोटो पण रेडी पाठवा. होईल मग आपण तुमच्या त्या मावशी बी सुंदर ते सारखं आपल्याला विचारतात मावशांना सारखं पाठवतो आम्हाला हा, काय विचारायला पाहिजे काय येतात. नाही. ते पण लोक मालकांसारखेच ते आहेत पण आहे चांगल्या त्यांच्या संगे हे किती छान वागतात हा, ते हा. महत्वाचं तुम्ही आहे. वागतात म्हणून त्या मावशी बी तसे वागतात चांगले ओके. आणि आम्हाला पण काय वाटलं नाही एक वेगळा एक्सपिरियन्स मिळाला कारण पुण्यावरून सहसा एवढे जास्त येत नाही पण तुमच्यामुळे तरी आता ह्यांचं बघून तरी तुम्हाला माहिती पडलं असेल की पुण्यावरून तुम्ही येऊ शकता आणि जेवण तुम्हालाही सूट करू शकतो सर पुण्याच्या लोकांनी 6:45च्या बस ट्रेनची तिकीट काढली तरी मस्त पोहोचतो पप्पू घ्यायला येतो म्हणून पुण्याच्या लोकांनी औराजून इथे या खूप शांतता आहे आम्ही फक्त इथे खाण्यापिण्यासाठी आणि आरामासाठी आलेलो आहोत ज्यांना पप्पू कुणाला म्हटला, फिरून या मग फिरून ज्यांना कुणाला माहेर नसेल हा, वगैरे इथे या, त्यांनी खरंच. आराम करायला माहेरी आल्यासारखंच वाटतं की आराम करायचं नुसतं जायचं नाश्ता आहे जेवण आहे खायचं वगैरे आराम करायचं जसं आपण आई वडिलांकडे करतो तसंच ज्यांना कुणाला नसेल मामाचं गाव हा पप्पूचं गाव हा ते लास्ट वेळ बोलले होते तर. हा पप्पूच्या तसंच. गावाला या हा. म्हणजे मामासारखा तो विचारपूस हा करतो करतो चौकशी वगैरे करतो. सगळं सगळ्यांचं आणखी आपण रिव्ह्यू व्हिडिओ घेतला आणि इकडे आमच्या काकी पण आलेत इकडे त्यांच्या हातात हे आलूची पानं आहेत अळूवडीची पानं हा हे आपण त्यांनी मागितलं म्हणून आपण त्यांना देतो द्यायची त्यांनी आमच्याकडे एकदम आता फ्रेश आहेत ना हे थोडीचं. सर्व हा, आता धुणार हा धुवून झाली की मग त्यांना देणार ते झालं आणि काकी त्यांच्या डब्यामध्ये आपण काय काय देतोय पालाभाजी आणि बुर्जी आणि 15 चपात्या 15 चपात्या तर इकडे बघा काकीने भरल्यात या बुर्जी पण बघा एकदम आता या असे ही किती फ्रेश आहे ना काकी हॉटेलमध्ये पण खायची गरज नाही बुर्जी झाली तसं आपला पालेभाजी झाली आणि आपण लोणचं सुद्धा दिलेलं आहे त्यांना कारण मागितलं म्हणून आणि त्यासोबत 15 चपात्या कुठे त्यांचे हे ना हे बघा फ्रेश चपात्या केलेल्या आहेत म्हणजे असं पार्सल सुद्धा आम्ही देतो बरोबर आहे ना तर इथे बघा आपले चपाती पार्सल 15 चपाती आणि काकींच्या हातात डब्बे आणि आलूवडे आहेत ना ते आलूची पानं आहेत फक्त ती तर असंही आम्ही पार्सल देऊ शकतो आणि हेच नेणं चांगलं आहे कारण ट्रेनमधलं तर जास्त खाऊ नका जर असं अवेलेबल असेल तर ट्रेनमधलं नाही खायचं तिथे बघा पार्सलला काय चाललं आहे म्हणजे कसं माझ्याकडे होत्या ना तर इकडे ह्याच्यात चपाती भाजी आपण आरामात खाऊ शकतो आणि चमचे पण दिलेत तुम्हालाही देईल तुम्ही आलात तर व्यवस्थित
अशी नाही का की अशीच राहील वाटतं ती अशी काय हां राहील अशी हां ठीक आहे. आणि ती अशी पण हां ती राहील. ओके तर इकडे बघा हा बाबू. तर इकडे आपल्या गेस्टचा चेकआउट आहे. इकडे आपलं बॅग लोडिंग चालू आहे आणि त्यासोबतच आपल्या गेस्ट आणि मम्मी ते भेटतील. हा काका गाडी ठेवा जाऊ दे. चला या आता त्यांना होम टूर पण दे मम्मी. आणि फोटो पण काढूया. चला आपले सबस्क्रायबर आहे सर्व. खूप छान वाटलं. परत येणार तुम्हाला भेटायला आम्ही आता. या काकू झाले बघा हे तुमचे फॅन आहेत. आम्ही पण झालो आता. हे सर्व पुण्यावरून आलेत मम्मी. होय. हां या मध्ये या. हे आमचं आपलं छोटं सुंदर आहे बघा किचन. किचन जरा करतात हा हे बघा एक या ते उभे असतात एवढ्या किचन मध्ये एवढा स्वयंपाक होतो. हो ना. हा इथे उभं राहून फिश वगैरे हा, करतात. इथे करतो. काजल भेटली असती तर काजल पाहिजे आता काजलसाठी यावं लागेल परत. काजलला भेटायला यावं लागतं. आणि आम्ही सारखंच येणार आहे. या तुमचे आता परमनंट गेस्ट झालो आम्ही. एवढं आवडलं आम्हाला. मस्त आहे. चला, आता त्यांची गाडी बघा. आता किती वाजते 12:15 ना. हां. 1ची गाडी आहे त्यांची. त्यांच्याबरोबर जरा अशी फोटो काढ मम्मी तू. तू पण ये. आणि तुम्ही पण आहे. मी काढते. सर्वांच्या काढूया चला. हा काकून बरोबर वगैरे तुमची काढ. आता इकडे 12:15 ना. आपण 5 मिनिटात रेल्वेला पोहोचू स्टेशनला. तर गाडीत तर बॅग्स गेलेत आपले. पण तुम्हाला सर्वांना कसं वाटलं परत सांगा मम्मीला. एकदम मस्त एकदम छान फोटो काढले का आता एकदम हा छान आहे. हा काका आतमध्ये काढले आम्ही काका. बाजारला काढले. आता काय करणार. या अरे कमाल आधी मला बोलला खाली खाली जाऊया आम्ही खालीच आहे. कारण ते सर्वांचा मोठा ग्रुप आहे ना. सर्वांसोबत काढूया. अरे कोण कोण काढतंय काढणारे कुठे. रेल्वे स्टेशनला ड्रॉप करूया. चला तुम्हाला काका डिक्की हा काका आवाजाने ओळखू तुम्हाला. हा चला कॅरम बोललात ना कॅरम लगेच ओळखणार. चला रेल्वे स्टेशनला सोडलं. आता वाजले किती 12:25 झाले. 1:05ची ट्रेन आहे ना. तुम्हाला समजेल ना. नाही तर येतो मी आतमध्ये. येत होता पण आम्ही नको म्हटलं. पण इकडेच आपल्याला लागेल बघा. काय नंबर आहे 12 01212. अजून लावलेली नाही. मग इकडे थांबा नंतर खाली जावा. चला बाय. पप्पू आलाय आम्हाला सोडवायला. बाय ओके. पप्पू, काळजी घे. तर इकडे बघा आपण आपल्या गेस्टला पण सोडून आलेलो आहे. तर रूम बघा चेकआउट नंतर असा दिसतो. हे सर्व बघा सर्व धुवायला आम्ही साईडला ठेवलेलं आहे. इवन हे सर्व A to Z सर्व क्लीन. आणि आता इकडे लादी पण अशी क्लीन होते सर्व. आणि हे सर्व राहिले त्यांचे बॉटल्स आपल्याला परत पुढे न्यायचे. आणि हे चपात्या ठेवले ते त्यांचे घरून आणलेले गाईला द्यायला चपात्या. ते पुढे नेतो. गाई आले की देऊया. आणि पाण्याचे बॉटल्स. आणि त्यासोबतच हा सुद्धा रूम आपला कचरा काढून साफ करायचा आहे. मारा सर्व पुसं बघा. हे सर्व आमचं सर्व साफ होतं. इकडे क्लिनिंग त्यासोबत वरती पण अशीच क्लिनिंग होणार. आणि वरती नंतर आजूबाजूची पण अशीच क्लिनिंग होणार सर्व. टँकर कधी कधी येत नाहीत. पाणी आलेलं आहे. पाणी संपलेलं आहे. चालू आहे आपला ते रोजचा कार्यक्रम आहे तो. आता कायच पाणी नाही. तेव्हा असं नाही पकडला तरी चालतो बघ. पण वरती येईल ना तेव्हा पाईप खाली येईल. टाक्यातलं पाणी पण ह्याच्यात निघतो. ऍक्च्युली मी होतो झोपेत. मला झोपेतून उठवलं. काय ना सेकंड टाकलं ना मी तर सर्व भरतात. पाईप चेंज करायला लागत नाही ना
एका मग मधल्या असं मी पण आता करीन, मला माहिती नाही. फक्त मधल्या टाकायचं मधल्यात. माडात टाक आता. आहे दे. व्हिडिओला लाईक करा. LIKE दिसतंय का उन्हातून? लाईक आणि शेअर. बघा 2 दिवसात गाडी खराब होते. लाईक आणि शेअर करा.